तर मित्रांनो, मी मॅडी इंदळकर आमचा कोकणी यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर आज एक फिशिंगचा व्हिडिओ बनवतो असा, पण फिशिंग अशी नाही ती सध्या यूट्यूबवरती पण, आणि आता मी होय गावातील आहे माझ्या, तर माझ्या गावातले लोकांनी पण ती पद्धत चालू केल्याने असा. तसे व्हिडिओ तर भरपूर आहेत यूट्यूबला, पण ही मी तर बघले नव्हते, यूट्यूबला बघले नव्हते. पण सध्या ती लय म्हणजे आता तेव्हा लोक काठीच्या घरीन मासे पकडायचे, पण आता काठीचा उपयोग करत नाही. आता ती एक नवीन काढलेली आता बॉटल टाकतात. मी ज्या दिवशी येईल त्या दिवशी वरती गेलेले ब्रिजवरती आपल्या मिडबावच्या, आणि वरना बघले तर ज्याच्या हातात बॉटल होती आणि तो बॉटल फेकी आणि मासे बाहेर काढली, बॉटल फेकी मासे बाहेर काढली. मी नंतर जवळ जाऊन बघले आणि म्हटलं ह्या काय म्हटलं. थै गेल्यानंतर फक्त तर काय नाही, साधी एक बॉटल होती सोडायची, ते काय कापलेला असा, आणि खर्च काय नाही, फक्त पिठाचा खर्च. तर तशी पद्धत मग वापरायची असा. आणि आज मी सामान घेतलं आहे सगळं जा लागतं दा. मी आता ते जेटीवर जाईन, तुमका दाखवलेली जेटी मागच्या वेळेवर, त्या जेटीवर जाईन आणि ती पद्धत मी वापरून बघणार. तर माझ्यासोबत असा संतोष असा सोबत इकडं जा, तर बघूया सक्सेस होता काय बघूया. आणि जर सक्सेस झाली तर तुमका पण जरा बघूक मजा येत ना. तोपर्यंत काय करूया, आता पाऊस पण लागलो का, मी डायरेक्ट हे गेल्यानंतर मग तुमका दाखवते कसं काय करूचं लागतं, काय करूचं लागतं. चला ना. तर आता आम्ही हिला असाव, पण हे कोण दिसत नाहीत. मग वाटतं आज काय गरवतात की नाही काय माहीत नाही, की आज मासे भेटतात की नाही मग काय माहीत समजत नाही काय. आपण बघूया, ट्राय करायचा, मजा येतली भेटले तर. आणि काय नाही, व्हिडिओ बघत राहा. भरती असा रे आज वाटतं मला, तुला काय वाटतं भरती असं ना, भेटतील की काय माहिती आज, बघ काय खरं नाही. तर हे बघा, ही सोड्याची बॉटल असा ती अशी कापूची वरना, त्याला 2 होल मारूचे होत. त्यानंतर असा बांधलेला बघा नीट, असा बांधलेला. त्यानंतर ह्या आपला गहूचा पीठ, फक्त हे एकच खर्च आहे पिठाचं, ह्या त्यांनी आणल्यान जरासा घराकडनं. आणि ही नायलॉनची दोरी, बस जेवढं आपलं पाणी असतात, आपल्या नदीत पाणी असतात किंवा वाळत टाकूचे खड टाकूचे असतात, आपण तेवढा मापात ती दोरी घ्यायची. तर आता मी बनवतोय, कसा बनवता तुम्हाला सांगतोय. तर ह्या बॉटलमध्ये दगड टाकूचं लागतं, एवढं त्या बॉटलने जाणं एवढं पीठ टाकायचा.
शे की नाही काय समजत नाही मला. परत आपण म्हटल्यानंतर कमी करायचा, परत पीठ टाकायचं आणि परत मला शिकत वाजता पाहिजे. तेव्हा मासू व्हायचा आता अडकतो. एकदा तो मासू गेलो पण तो एकाच प्रकारचा मासू तुमचा भेटला गुजला म्हणतात. तर तो मासू याच्या मध्ये गेलो एकदा त्यांनी तोंड घातल्या आतमध्ये की तो का परत पाठी येऊ चान्स नाही बॉटलमध्ये. आणि एकदा त्यांनी तोंड घातल्या आतमध्ये की असे बॉटल म्हणजे ढकलीत जाणार तो. बॉटल ढकल्यानंतर आपल्याला मग हे जाणवता हाताकडे की लगेच वडायचं आतमध्ये अडकत. जरी आज नाही भेटली तरी मी परत देणार येणार जरूर. खूप वेळ झालो आपण काय नाही असं वाटतं ते असं त्यामुळे भेटत नाही काय जाता घराकडे. तर मित्रांनो काल मासे उडून गेलं काय भेटत नाही बघितलंच तुम्ही. आणि आज गेलं पण आज माझ्यासोबत कोण नव्हता मोबाईल पकडू किंवा व्हिडिओ करूसाठी. म्हणून मी असं टाईमपास म्हणूनसाठी गेलेलो आहे. आणि मासे पकडूक लागले आणि भेटले माका 7-8 तरी भेटले. पण त्यावेळी व्हिडिओ करू कोण नव्हता. आणि बऱ्याच वेळानंतर माझा भाऊ इलो म्हणजे माझा मोठा भाऊ इलो आणि त्याने मग थोड्या वेळासाठी माका सांगितलं की मी कॅमेरा धरते आणि पकड मग तू मासे. नंतर मग तो इल्यानंतर किती वेळ झालो तरी मासेच भेटत नाही. आणि बऱ्याच वेळानंतर मग एकच मासं भेटलो. आणि मग तो एक मासो भेटलो ती थोडीशी मग म्हणजे थोडीशी व्हिडिओ झाली. तर ती व्हिडिओ तुम्ही बघा.